या व्हिडिओतली ही जी पावसाची आता भयानक दृश्य तुम्ही पाहताय HPN मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून ही दृश्य आहेत अमरावतीमधील। अमरावतीमध्ये गेल्या 24 तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झालंय। नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील बेंबडा नदीला महापूर आल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटलेला असून सर्वत्र पाण्याचं साम्राज्य निर्माण झालंय। सततच्या पावसामुळे हजारो हेक्टर शेतजमीन खरडून गेलेली असून उभ्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेल्यानं वाहतूक ठप्प झालेली असून तालुक्यातील अनेक मार्ग बंद झालेत। या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी विद्युत खांब कोसळून वीज तारा रस्त्यावरती पडल्यात। त्यामुळे वीज पुरवठा खंडित झालेला असून नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन प्रशासनाने केलंय। नागरिकांनी विनाकारण पूरग्रस्त भागात जाणं टाळावं आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे। दरम्यान राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यात सुद्धा सध्या पावसाची काय स्थिती आहे ती सुद्धा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा। पाहत रहा HPN मराठी न्यूज।